अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी विनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। फेब्रुवारी महिन्यापासून भारतामध्ये कोरोनाची दुसरी लाट चालू झाली। या लाटेमध्ये अनेक नागरिकांना आपला जीव गमवावा लागला। अनेक जण बेघर रस्त्यावर उपाशी मरू लागले। त्यांची उपाशी पोटी राहणे पाहून जळगाव शहरातील सुशिक्षित महिला दीपाली शिरापुरे यांनी मदतीचा हात पुढे केला आहे। मे महिन्याच्या 8 तारखेपासून जळगाव शहरातील बेघर व भीक मागून जगणाऱ्या लोकांना दुपारचं जेवण शिवभोजन थाळीच्या नियोजनामुळे मिळत होतं। परंतु या बेघर व भीक मागून खाणाऱ्या लोकांना रात्री उपाशीपोटी झोपावं लागत होतं। ही परिस्थिती पाहून दीपाली शिरापुरे यांनी दररोज जळगाव शहरातील 100 ते 150 लोकांना जेवण पुरवण्याचा निर्णय घेतला आहे। घरची परिस्थिती बेताची असली तरी घासातला घास या लोकांना देण्याचे नियोजन केलं आणि दररोज स्वखर्चाने जळगाव शहरातील रेल्वे स्टेशन, विठ्ठल मंदिर, एसटी स्टँड या ठिकाणी भीक मागून खाणाऱ्या लोकांना दररोज रात्रीचं पोटभर जेवण त्या देत आहेत। जोपर्यंत कोरोनाची स्थिती नियंत्रणात येत नाही व लॉकडाऊन हटत नाही तोपर्यंत हे कार्य मी करतच राहणार, अशी माहिती दीपाली शिरापुरे यांनी दिली आहे। नमस्कार, मी दीपाली शिरापुरे, मी जळगाव येथे राहते। भारतामध्ये दुसऱ्या कोरोनाची लाट जेव्हा सुरू झाली तेव्हा अनेक परिवार यामध्ये उद्ध्वस्त झालेली आहेत। अनेक परिवारांना आपले जवळची माणसं गमवावी लागली आहेत। तर यामध्ये जास्त करून जी बेघर आहे लोक तीच उपासमारीने गेलेली आहेत। तर एके दिवशी प्रवास करताना रेल्वे स्टेशनवरून मी घरी येत असताना रात्रीचे जेवण हे लोकांची भटकंती सुरू होती की कुठं मिळणार असेल। तर ते बघता माझ्या डोक्यात विचार आलेला, मी एक सोशल वर्कर आहे, तर या व्यक्तींना आपण रात्रीचे जेवण देऊ शकू का? जी व्यक्ती ज्यांना घर नाही, जी भिक्षुकी करतात म्हणजे भिक्षा मागून जे खातात, जेवणासाठी त्यांची भटकंती पाहून माझ्या डोक्यात विचार आलेला की आपण यांना काही जेवण वगैरे देऊ शकतो का, निदान एक टायमाचे तरी। तर त्या दिवसापासून मी मागील महिन्याच्या 8 तारखेपासून त्यांना रात्रीचे जेवण हे उपलब्ध करून देण्याचा आणि त्याची सेवा करण्याचा प्रयत्न करीत आहे। तर आणि मला तसा प्रतिसादही मिळतो की जे लोक मी रोज जेवण देते ते माझ्यासाठी थांबत आहे की ताई मी वाट बघत होतो तुमची। कुठं कुठं जेवण देता तुम्ही? मी चिमुकले राम मंदिर, गणपती मंदिर आणि रेल्वे स्टेशन, कारण रेल्वे स्टेशनवर प्रवासी वर्गाला शक्यतो जेवण मिळत नाही, तर चांगले चांगले लोक सुद्धा जेवणाचा आस्वाद घेतात। किती लोकांना दररोज देता? रोज 100 च्या वरती लोक असतात, 100 च्या खाली तर नाही आलेला। तुमच्या स्वखर्चाने करता? हो, मी स्वखर्चाने माझ्या घरातून करते, मला कुणाचीही मदत वगैरे नाही। पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र न्यूज। नमस्कार।